आता जे तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तो क्रिएट करणं अगदी सोपं आहे। सर्व एडिटिंग या व्हिडिओमध्ये सांगितली आहे। जर कोणी आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून बेल नोटिफिकेशन आलवरती सेट करून टाका। आजच्या व्हिडिओमध्ये जे काही ऑल मटेरियल यूज केले आहे त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। तर हा व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी सिंपली VN ॲपला ओपन करायचा आहे। VN ॲप ओपन केल्याच्या नंतर काही तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळून जाणार। वरती तुम्हाला एक स्कॅनरचा ऑप्शन मिळणार, त्यावरती क्लिक करायचं आहे। केल्याच्या नंतर परत तुम्हाला इथे गॅलरीचा ऑप्शन मिळणार, त्यावरती क्लिक करायचं आहे। आता जो मी तुम्हाला QR कोड दिला आहे त्या QR कोडला इथं स्कॅन करून घ्यायचा आहे। स्कॅन केल्याच्या नंतर खाली तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन मिळून जाणार। डाउनलोड केल्याच्या नंतर यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे। केल्याच्या नंतर आता तुम्हाला जो इथं फोटो ॲड करायचा आहे त्या फोटोला इथं सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे। परत तुम्हाला जे फोटो ॲड करायचे आहे त्या फोटोला इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहे। तर आता जेवढे इथं तुम्हाला फोटो ॲड करायचे आहे त्या फोटोला इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आता इथं तुमचा व्हिडिओ एकदम रेडी झालेला आहे। तर याला सेव्ह करण्यासाठी शेअरचा आयकॉन दिसणार वरती, तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे। केल्याच्या नंतर इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे। केल्याच्या नंतर आता तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाणार। तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये।